कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं विजना ठाकूर आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत। कणकवली येथील हळवल गडनदी पुलावर कणकवलीहून वागदेच्या दिशेने येणाऱ्या कारला बसची जोरदार धडक बसली। यात कारच्या समोरील बाजूचे नुकसान झाले। हा अपघात शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास झाला। या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही वेळ विस्कळीत झाली होती। अपघातामुळे एसटीतील प्रवासी काही वेळ ताटकळत उभे होते। कुडाळ वन परिक्षेत्रातील मठ परिमंडळाअंतर्गत तुळस येथील जंगलात अवैधरित्या सप्तरंगी झाडांची तोड करून त्यांची मुळे काढून ती वाहतूक करत असताना 5 जणांना वन विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले। या गुन्ह्यात सप्तरंगी वनस्पतींची मुळे भरलेली 7 पोती व मुळे काढण्यासाठी वापरण्यात आलेल्या अवजारांसह एकूण 12,550 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला। कुंभारमाठ सागरी महामार्ग येथे 2 कारमध्ये समोरासमोर धडक बसून शुक्रवारी दुपारी अपघात झाला। या अपघातात 5 जण जखमी झाले आहेत। 108 रुग्णवाहिकेतून जखमींना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले। हा अपघात 4 वाजल्याच्या सुमारास झालाय। कलमठ खालची कुंभारवाडी येथील ललिता माणिक वाघमारे वय 32 यांनी राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली। ही घटना गुरुवारी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली। आत्महत्येमागील कारण समजू शकले नाही। या प्रकरणी अधिक तपास पोलीस करतायत। कणकवली रेल्वे स्थानक परिसरात रेल्वेमध्ये चेन स्नॅचिंग करणारा आंतरराज्य गुन्हेगार येणार असल्याची खबर कणकवली पोलिसांना मिळाली होती। त्यानुसार कणकवली पोलीस उपनिरीक्षक अनिल हाडळ यांच्या पथकाने संशयित आरोपी दिलीप गोपाळ मिश्रा वय 25 राहणार रायसेन मध्य प्रदेश याला कणकवली रेल्वेमध्ये चेन स्नॅचिंग गुन्ह्यात अटक केली आहे। याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय। पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।